नमस्कार, जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोली चॅनलला. नीचे उतरो, उधर से जाओ, फिर नीचे आ जाओ. वो कैसे खेलेंगे? जो पीछे है वो पीछे है वो कैसे खेलेंगे? उल्टा नहीं घूमना है, पूरा उधर से जाना है, इधर से नहीं जाना है, उधर से जाना है. हाँ. ये नीचे उतरो, नीचे उतरो. हटो, नीचे नीचे नीचे. उल्टा सुल्टा नहीं जाना है, ऊपर जाना है फिर आना है. सुरेश कुंभार, हाय ताई. नमस्कार कुंभार ताई, थँक्यू. वेर आर यू? मी आहे. उल्टा नहीं घूमना है, उधर से जाकर. नमस्कार, स्वागत आहे दादा, खूप खूप स्वागत आहे. नमस्कार, स्वागत आहे दादा, स्वागत आहे. नमस्कार, जॉईन व्हा कोकणची माणसं साधी बोली चॅनलला. सुरेश दादा, चॅनलला लाईक करा. ओय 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 ओय, उधर क्यों अटकती हो? नहीं, तुम उधर क्यों रुकती हो? बाहर आना चाहिए. कैसे आएंगे फिर वापस वाले? आंटी वो लोग पीछे धक्का मार रहे हैं, फिर ये लोग आगे से चले जाते हैं, तभी धक्का मारते हैं. ऊपर जाना है फिर आना है. काय? हा, बरं केलंस. जाओ ऊपर चढ़ो फिर आ जाओ. हाय समर्थ, स्वागत आहे. स्वागत आहे समर्थ. खुशी खाया. हा. ये नीचे उतरो, ऊपर चढ़ना नहीं है तुझे. उसको लग गया तुम्हारे वजह से. देखो उस छोटी लड़की को क्यों ऊपर से, इधर से ही डायरेक्ट जाते हो. ऊपर जाओ ना. मैंने नहीं मारा. देखो भैया, फर्स्ट लाईक डन, लाईक डन. स्नेहल ताई, बाबा इकडची पोरं लय हुशार आहेत, लय हुशार. डोकं मॅड करतात. उलट सुट. अरे देखो भैया चंद्र. स्नेहल ताई म्हणतात हाय. स्नेहल ताई हाय, नमस्कार, स्वागत आहे. लाईक करा सर्वांनी पटापटा. प्लीज लाईक करा, लाईक करा, लाईक करा, लाईक करा चॅनलला. जॉईन व्हा. खुशी खुशी बघ. अरे उठो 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 उठो, जल्दी जल्दी जल्दी, गिर जाएंगे सभी. नमस्ते. काला काय झाला? दबा गेला. नमस्कार, स्वागत आहे. पटापटा लागेला जॉईन व्हा. बेल आयकॉन वर क्लिक करा. कोकणची माणसं साधी बोली चॅनलला. पटापटा लाईक करा चॅनलला. कोकणची माणसं साधी बोली चॅनलला जॉईन व्हा. छोटी छोटी खुशियों भी खोए हुए हम,
ऐसे लगता है कि खुशी काय आता बघ. अरे रे रे रे. लाईक करा चॅनलला, जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. कुठून आहात सांगा. उल्टा उल्टा मत घूमो, पैर आगे कर रहे, पैर आगे कर रहे. बच्चे छोटे बच्चों को लग जाएंगी. इनका क्या, वही तो छोटे बच्चों को लग जाएगी. अरे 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 रुको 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 रुको. हे भगवान, इसको अभी मैं पकड़ूंगी. कैसे जा रहा है तू, बता कैसे जा रहा है, कैसे जा रहा है उल्टा सुल्टा. मम्मी को कॉल करती, रुको. मम्मी को कॉल करती, रुको. हेलो दीदी. हाँ दीदी. अरे आपका बेटा अभी आपका बड़ा लड़का बहुत मस्ती कर रहा है, उल्टा सुल्टा गिर रहा है. हाँ ठीक ठीक है, आ जाओ इधर. मंडळी पटपट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी. लाईक करा चॅनलला. इथं पोरांवर लक्ष ठेवायला. पोरं लय बेकार आहेत बाई, लय मारतात एकमेकांना, कसे पण चढताय. खुशी खाया बघ. खुशी कुठे आहे बघ. खुशी खाया. खुशी मम्मी को कॉल लगाया है अभी मैंने. आपके भैया का नाम बताए, कैसे चढ़ रहे हो. मैं बोलूं, और उधर जाना है, उधर उधर से चढ़ना है. पांडुरंग दादा, उधर चढ़ना है, उधर से. कुठं आहे ओ दादा. मुलांना खेळायला आणलं इथं, तर सगळी मोठी पोरं छोट्या पोरांना व्यवस्थित खेळायला देत नाही. कौन आ रहा हो, कौन आ रहा हो. आगे आ रहा हूं. अरे आरती आंटी का बेटा कहाँ है, नहीं पता मुझे. चलो चलो आ जाओ. रुद्रा मैं जा रहा हूँ. उल्टा सुल्टा नहीं आना है, सीधे आना है. नीचे से नहीं जाना है. मम्मी तो ये धक्का मारी बार बोले मेरे पापा तो तेरे को बहुत मारे. कौन बोल रहा है, कौन. पिंक टी शर्ट वाली. कौन है पिंक टी शर्ट वाली. ये वो. हाँ. ये देखो. खुशी पटकन ये खाली. उल्टा सुल्टा नहीं आना है, सीधे आना है. मैं इधर देख रही हूँ. सबके मम्मियों का पता मुझे है, मेरे पास नंबर भी है. हाँ मेरी मम्मी का नाम क्या, ग्रुप में है सबके नंबर्स. फिर मैं वीडियो कॉल ही करूँगी, सबके चेहरे दिखाऊंगी. चलो उधर चलो, उधर से लॉन्ग कट शॉर्टकट नहीं अपनाना है. कुठं आहे. नमस्ते मॅम. विनायक दादा नमस्कार, स्वागत आहे. मुलं खेळायला देत नाही छोट्या मुलांना, कसे पण हे करतात, त्यामुळे मला इथं सुपरवायझर राहिली आहे मी. अच्छे से ओके, वेरी गुड. 1 2 3 4 5 6 7 8 10 हो गया. ओके वेरी गुड. लॉन्ग वाला. किसकी बैटरी लो हो गई, ओह माय गॉड.
इसको चार्जर पे लगा दे। प्लीज चॅनलला जॉईन व्हा. 10 eat your pizza crust. 10 likes प्लीज. पटापटा चॅनलला जॉईन व्हा, लाईक करा प्लीज. पांडुरंग दादा, विनायक दादा प्लीज पटापटा लाईक करा. स्नेहल ताई लाईक करा चॅनलला. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. खुशी बरी आता चला. खुशी चला आता. अरे रे रे चल आता लवकर. छोटी छोटी खुशियों में खोए हुए हम, ऐसे लगता है. चॅनलला जॉईन व्हा लवकरात लवकर. कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. आम्ही बाहेर आलोय खेळायला. 10 लाईक प्लीज. राम पालव नमस्कार. राम दादा नमस्कार. हाय से हाय. पटापट लाईव्हला जॉईन व्हा. परी परी अरे परी चल आता जाऊया. बस झाला. चल खुशी बोलव. खुशी चल. खुशी चल जाऊया आता. हे बघ जास्त जास्त खेळलास ना तर पाय दुखतले रात्रीचे. थोडा वेळच खेळायचं असतं. गाव कोणतं आहे? रामपालव गाव आहे माझं कोकण सिंधुदुर्ग. तुम्ही कुठले आहात पालव दादा? प्लीज लाईक करा चॅनलला. लाईक कर दीजिए, लाईक कर दीजिए. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा. कोकणची माणसं साधी चॅनलला. खुशी खाया. खुशी खाया बघ ना. बघ बुलढाणा जिल्हा. ओके रामदादा बुलढाणा जिल्ह्यावरून बोलताय का? खूप खूप स्वागत आहे. तिथं काय नाही सोनिया. नको आता बस नाही ना. आपण जाऊया ना. मला भूक लागली. उद्या परत लवकर येऊया. उद्या ओके. उद्या लवकर येऊया. ओके बेबी. कुत्र्यानं हात लावले ना. ते का चाटले ना. तू काय घेतो? मंडळी चॅनलला जॉईन व्हा. बेल आयकॉन शे बरी. कुत्र्यानं चाटले ना. उद्या घेऊया. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा. कुठून आहात तुम्ही? लाईव्ह कुठून पाहताय? कमेंट करून सांगा मला. लाईव्ह कुठून पाहताय ते. हा परी आता नको ना. जाऊया ना. पप्पांका टाइम असा. माका भूक लागली. रोटी बनाने का है? बस तू थोड़े से खाऊन आम का डोसा खिला दे. ओके प्लीज. तुम्ही कुठले आहात? अमोल दादा म्हणतात. तुम्ही कुठले आहात दादा? अमोल दादा मी कोकणातली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आणि चॅनल आहे माझं कोकणची माणसं साधी भोळी. आणि या चॅनलमध्ये कोकणातले छान छान कल्चरल व्हिडिओ आहेत. आणि सध्या मी जम्मू काश्मीरला आहे. तिथून लाईव्ह आहे माझं. तर मी इकडे राहून इकडचे टुरिस्ट प्लेस वगैरे दाखवते. तर नक्की जॉईन व्हा माझ्या चॅनलला. रोज लाईव्ह असतं 11:30 वाजता. रोज 11:30ला आपलं लाईव्ह असतं. तुम्ही लाईव्हला जॉईनही होऊ शकता. चॅनलला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून तुम्हाला लाईव्हच्या नोटिफिकेशन येतील.
वाव, किती छान. कोकणात मला यायची इच्छा आहे एकदा तरी. कोकणात या या या. दादा कोकणात या, नक्की या. खूप छान असतं. खूप छान असतं, खूप छान आहे कोकण आमचं. तुम्हाला खरंच खूप आवडेल. खरंच खूप आवडेल या. आणि माझ्या चॅनलमध्ये पण कोकणातलं सगळं कल्चर कसं असतं ते बघायला मिळतं. तर नक्की चॅनलला पण जॉईन व्हा आणि रोज या लाईव्हला. नारायण राणे म्हणतात सिंधुदुर्ग सिंधुदुर्गात खय गो. मी पण कोकणातलो दोडामार्ग तालुको. मी कुडाळ तालुक्यातला दादा. नारायण दादा मी कुडाळ तालुक्यातला असं आहे, कुडाळचा. आणि मी रवते जम्मू काश्मीरला मिस्टरांसोबत. आणि माझ्या चॅनलचं नाव असा कोकणची माणसं साधी भोळी, असा माझ्या चॅनलचं नाव असा. नारायण दादा म्हणतात वा शब्बास. धन्यवाद दादा, धन्यवाद, थँक्यू सो मच, खूप खूप धन्यवाद. एक म्हणजे तिकडचा कोकणातला कल्चर प्रीतीदेवी म्हणते, म्हणजे तिकडचा कल्चर. आणि मी जसं म्हणजे माझे मिस्टर मिलिटरीमध्ये असतात आणि त्यामुळे मी नवीन नवीन ठिकाणी जात असतोय. मग तिकडचं दाखवतंय की तिकडचे टुरिस्ट प्लेस वगैरे कसे असतात म्हणून. लव फ्रॉम दोडामार्ग. ओके दादा, ठीक आहे दादा. दोडामार्गाला कधी भेट झाली तर आपण भेटूच नक्कीच. जॉईन राहा आमच्यासोबत कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. म्हणजे आपलं रोज बोलणं पण होईल. रोज लाईव्ह असतं माझं, 11:30ला रोज लाईव्ह असतं. राकेश दादा म्हणतात मी मुंबईकर आहे आणि कोकणकर आहे. वा वा वा, दोन्ही पण. मुंबईला पण मुंबईकर आणि कोकणकर पण. खूप खूप स्वागत आहे राकेश दादा. नाही येऊची ती, नाही येऊची. चला मग घरात. नको मग, चला मी पण येतोय. चल मी पण येते आता. राकेश दादा म्हणते ताई व्हिडिओ खूप छान आहेत, मी कमेंट केले आहे. धन्यवाद राकेश दादा. उद्या लाईव्ह असणार आहे, म्हणजे रोज असतं 11:30ला. तुम्ही या माझ्या लाईव्हला. बेल आयकनवर क्लिक करा सबस्क्राईब करून, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येईल. माझ्या लाईव्ह सुरू झालं ना की नोटिफिकेशन पण येईल. खूप कोकणातलीच माणसं पण आहेत माझ्या लाईव्हला. खूप मस्त, म्हणजे रत्नागिरी, चिपळूण वगैरे या ठिकाणाची येतात. चला चला, तिकडे चमदागड आहे. काय झालं खुशी? प्रकाश दादा म्हणतात जय भीम म्हणतात. प्रकाश दादा नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय भीम दादा. नारायण कुडाळाक मामा माझो मानगावाक. होय काय? मानगावाक तुमचं मामा? मानगावाक कोणाकडे? राकेश दादा म्हणा माझं गाव लांजा, कोकणातले. मग म्हणालच म्हणताय तुम्ही कोकणातले. माझं गाव, माझं सिंधुदुर्ग. पूजा बा बोल रही है. खुशी तिथं थांब, चमदागड आहे. चमदागड ते काय म्हणते, वटवागुळ, चमदागड, चमगादर. आम्हाला बोलायलाच येत नाही. थांब, ते पटकन उडतंय. तुम्हाला बघायचं आहे का? गेलो नशी बाबा, गेलो. पूजा दीदी म्हणतात हाय दी. हाय हाय पूजा दीदी, नमस्ते, कैसे हो आप पूजा दीदी? 8 मी लाईक डन. थँक्यू पूजा दीदी, थँक्यू सो मच. अमोल दादा म्हणते मी नाशिकला राहतो ताई, मला माझ्या घरच्यांना घेऊन कोकण फिरायचं आहे, पण 2 दिवसात कुठे फिरणं होईल? माझा चांगला स्पोर्ट सांगा ना एखादा. हो सांगते दादा, 2 मिनटं हे करते, दरवाजा उघडते. थोडंसं मुलांना बाहेर खेळून आणलं. गणपतीपुळे पण कोकणात खूप छान आहे. गुहागर आहे, देवबाग आहे, तारकर्ली बीच आहे, मालवणचा समुद्र किनारा आणि मालवणचा सिंधुदुर्ग किल्ला आहे. खूप छान आहे. तुम्ही ह्या नारायण दादांना पण विचारा, हे दादा पण कोकणातलेच असत आहेत. होय ना हो नारायण दादा? कालेली काय म्हणताय नारायण दादा? कालेली म्हणताय? हां कालेली माहिती आहे मला.
काली लिहिला काय? वा वा वा. कालेली, शिवापूर, बाणगाव हे त्या साईडला आहे. धीरज दादा म्हणतात हॅलो हॅलो धीरज दादा नमस्कार. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. नारायण दादा म्हणतात तायडे इंस्टाग्रामवर असशील तर माका फॉलो नक्की कर. कोकण कला दशावतार नाव असा चॅनलचा. नारायण दादा एक काम करा, माझ्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये जावा, तिथं माझी इन्स्टाची ID आहे. तिथं मला तुम्ही फॉलो करा, मेसेज टाका, म्हणजे मी तुम्हाला नक्की म्हणजे मेसेज तुमचे चॅनलला शोधायला मला बरं पडेल. नारायण दादा. पूजाताई म्हणतायत, पूजा दीदी होते रोटी बना रही हूँ इसलिए जा रही हूँ दी लाइक करके. ओके सॉरी दी काम है वरना मैं नहीं मैंने लाइव देखती. ओके पूजा दीदी ओके ओके आप काम कर लो, सबको खाना भी तो खिलाना है. थँक्यू पूजा दीदी. पप्पू कदम म्हणतायत माझ्या तमाम माता बंधू आणि भगिनींना या भावाचा जय भावाचा जय जिजाऊ जय शिवराय. जय जिजाऊ जय शिवराय जय महाराष्ट्र. नारायण दादा मंडळी एकदा कोकणात या, परत मागे जाऊचा मन नाही होऊचा तुमचा. होय दादा. नको नको मी नंतरच खातले. हा खा. तर दादा खूप जण अशी असत माका म्हणजे माझ्या लाईव्हवर भेटली आहेत माणसा, ती म्हणतात की आमका कोकण खूप आवडता, भयंकर कोकण आवडता. आणि असा आज तर एक दादा सांगत होते की माका ना कोकणात घर बांधायचा, माका कोकणात घर बांधायचं ह्या माझं स्वप्न. म्हणजे कोकणात घर असणं ही पण बाहेरच्या माणसांची पण स्वप्न असत आणि आपण आपले जमिनी विकून मोकळे जातो. विचार करा, पुढे जाऊन आपणाक एवढीशी जमीन पण आपल्या पोराटोरांका गावाची नाही पुढे जाऊन. अमोल दादा मध्ये मला तिथं जाऊन चांगली फिश खायची आहे. मी अजूनपर्यंत एकदाही फिश खाल्ली नाहीये आणि वास न येणारी एकदम चांगली काटेही असलेली एखादी चांगली फिश कोणती राहील? सुरमई वगैरे किंवा पापलेट ट्राय करा, खूप छान असतात. धीरज म्हणतोय मानसी नाहीये का? मानसी नाही, मानसीचं लाईव्ह चालू होतं मगाशी. पूजा दीदी बोलते ओके बाय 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 पूजा दीदी. नारायण दादा हो ताई पण खरा असा. हा ता पण खरा हो, ता पण खरा असा होय ना. लोक आपले जमिनी विकून मोकळे झाली आहेत, काय बोलतालाय. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केलाय ना त्यांनी प्लीज लाईक करा. धीरज म्हणते कट्टा बाजार माहिती आहे का? मालवणचा ना कट्टा बाजार? हो मला माहिती आहे. म्हणजे तिथं ना वराडकर डॉक्टर असतात, माहिती आहे तुला? सुकळवाडचे वराडकर डॉक्टर. अमोल दादा म्हणते मला तुमची कोकणची भाषा ही खूप आवडते, खूप गोड बोलता तुम्ही सर्व. धन्यवाद अमोल दादा, खूप खूप हा बोल. त्यानंतर अमोल दादा थँक्यू सो मच, तुमका आमची भाषा आवडता या बघून लय बरा वाटला. आणि माझ्या लाईव्ह मध्ये येत जावा, मधी मधी माझी कोकणी भाषा मी सुरू ठेवतोय, मालवणी भाषा कोकणातली. आणि तुमका जर आवडता तर नक्की जॉईन व्हा माझ्या चॅनलला. आणि माझ्या कोकणातले व्हिडिओ पण असत माझ्या चॅनलवर, ते पण बघा. नारायण दादा म्हणता गोड्या पाण्यातली मरळ खाऊन बघा एकदा. हा मरळ. अगंच खुशी थांब ना जरा 2 मिनिटं, मला नाही माहिती कुठे आहे तू. कोणी गोड्या पाण्यातली मरळ खाऊन बघा एकदा. हा मरळ पण भरपूर असं काढये मरळ मळये मासे, परत अजून कुबे काय भारी लागतात दादांनो, काय सांगू. जम्मू गैसर येऊन ना काय आमका गावना नाही, खरंच सांगतोय. म्हणजे आम्ही आठवड्यात चिकन खातो तेवढाच नाही, मासे नाही काय नाही. आणि इकडचे ते वेगळेच मासे रोहू वगैरे, हे लय वैता गेलो आज, काय नाही खाऊ गावना. आणि गावाकडे गेलो की पण म्हणजे 28 दिवसात आम्ही काय काय म्हणून खातलो ना, पोट असं शेवटी तर डायजेस्ट करू पण टाइम देऊ होय ना. त्यामुळे तिथं पण खाणं होणार नाही. धीरज दादा म्हणतो हो माहिती आहे. राजू मोठे हाय, नमस्कार राजू दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला.
कुठून आहात राजू दादा? धीरज दादा म्हणतायत सुकडवाडच्या बाजूला गावराई आहे, तिथे माझी आत्या राहते. होय काय? वा वा वा. बाजूचे ते ओरोस आहे ना, ते माझं माहेर. ओरोस माझं माहेर आहे. धीरज दादा म्हणते आणि कट्टा आम्हाला बाजार लागतो गावी. ओके. कट्टा बाजार लागतो का? मस्त. मी तेच डॉक्टरांकडे वगैरे कधी गेलो ना तर आम्ही ती कट्ट्याला जाणं व्हायचं. नीलम ताई म्हणते हाय ताई, झालं का जेवण? नाही ताई, म्हणजे भाजी बनवली आहे, खीर बनवली आहे आणि उपवास आहे ना आज माझा, त्यामुळे भाजी, खीर आणि राईस आणि चपाती थोड्या वेळाने बनवणार, कारण मला गरमागरम खायचं. नीलम ताई तुम्ही जेवण केलात का? राजू मोठे म्हणतात हाय. नमस्कार राजू दादा, कुठून आहात नक्की सांगा. धीरज दादा म्हणते 8 किलोमीटर लांब आहे. ओके ओके. ओरोस का? नितेश दादा मध्ये प्रीती साहेबांचा, ताई साहेबांचा विजय असो, भारतीय जवानांचा विजय असो. धन्यवाद दादा. हे एवढं बोललात ना, तेच लय भारी वाटतंय की भारतीय जवानांबद्दलचा आदर आहे तुमच्या सगळ्यांच्या मनात, ते बघून लय बरं वाटते. आणि खास करून नितेश दादा, लय त्यांना खूप जवानांचा अभिमान आहे. धीरज दादा म्हणते खवळे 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 मासे ते मिरगाक गावतात रे बाबा, मिरगाक गावतात ना खवळे मासे. नीलमताई म्हणते आज काय आहे ताई उपवास? हा, आज माझा उपवास पकडलाय मी, म्हणजे सोमवारचे 4-5 उपवास करावे म्हणते. अमोल दादा म्हणते ताई मी प्युअर व्हेज आहे, पण मी लपून लपून नॉनव्हेज खातो, घरच्यांना माहीत नाही. ओ माय गॉड. असे पण मी माणसं बघितली आहेत हा, म्हणजे घरचे खात नाही त्यामुळे पण त्यांना क्रेविंग्स येतात नॉनव्हेज खायचं, म्हणजे मासे, फिश वगैरे. तर त्यांना असं, म्हणजे मी सांगते हा, मी नागालँडमध्ये राहायची तेव्हा एक दादा होते, त्यांची वाईफ वगैरे घरात कोणी नाही खायचं, म्हणजे ते मराठी फॅमिली नव्हती, बिहारची वाटतं फॅमिली होती ती. तर त्यांच्या इथं बिहारी खातात, दुसरी कुठली तरी म्हणजे पंडित टाईप होते, पण ते खात नसायचे. आणि मग त्या दादांना आवडायचं. मग मी काय करायची, मी जेव्हा संडेला बनवायची ना तेव्हा एक कटोरी त्यांना मी चिकन नेऊन द्यायची, मग ते दादा बिचारे खायचे, कारण त्यांना किचन बिचन मध्ये त्या ताईंना आवडायचं नाही बस बनवलेलं वगैरे. सेम तुमच्यासारखे. नीलम ताई मध्ये ताई नाही ताई, माझी आई अजून आलीच नाही जेवण बनवायला. हो का नीलम ताई, मग आई कधी येणार? कृष्णा दादा नमस्कार. हॅलो लाडकी बहीण प्रीतिया कुंभार, धन्यवाद. कृष्णा सोनवणे पारवाडी बारामती, धन्यवाद कृष्णा दादा, खूप खूप स्वागत आहे. धीरज दादा हसतोय. नितेश दादा म्हणताय ताईसाहेब त्यांच्यावर अभिमान आहे, ते आहेत म्हणून आम्ही सुरक्षित आहोत. ताईसाहेब सीमारक्षण करणे सोपं काम नाही, खूप मेहनत करून ही संधी मोजक्यात लोकांना भेटते आणि त्याचा त्याग पण मोठा घर परिवार सोडून. हे मात्र खरं आहे दादा. म्हणजे मला माहिती आहे की ना, जेव्हा माझे मिस्टर इकडे येतात तेव्हा माझी कंडिशन काय असते. आणि जेव्हा आपलं मी सांगते, माझे छोटी मुलगी झालेली ना तेव्हा डायरेक्ट ते म्हणजे डायरेक्ट डिलेवरीला आलेले, 9व्या महिन्यात आलेले. तोपर्यंत मी त्यांना पाहिलं पण नाही, एका म्हणजे मध्यंतरी कधीच नाही पाहिलं. ते डायरेक्ट डिलेवरीमध्ये आले, तेव्हा कोरोना पण चालू होता आणि सुट्ट्या पण लागत नव्हत्या, त्यामुळे असं असे हे पण दिवस मी पाहिलेत. नीलमताई म्हणताय 8:30ला येते ती. ओके ओके. त्या पण जॉबला जातात का? प्लीज पटापटा चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकनवर क्लिक करा. 20 लाईक्स प्लीज. नीलमताई म्हणतात हो ताई नर्स आहे. वा वा वा. मम्मी नर्स, मुलगी वकील, लय भारी कॉम्बिनेशन. मस्त मस्त, खूप छान. नितेश दादा म्हणते खूप संघर्ष असतो ताईसाहेब त्यांच्या आयुष्यात. खरं आहे ते दादा, खरंच. म्हणजे 1 वर्ष आम्ही एकत्र राहतोय तर पुढची 2 वर्ष नाही, 2 वर्ष राहिलो तर पुढची 3 वर्ष नाही, असं आयुष्य असतं आमचं. तर काय आकार म्हणजे शेवटी आपण आपल्या नवऱ्यांना सपोर्ट करायचं असतं, बाकी काय. त्यांच्या म्हणजे फौजमध्ये देशसेवा असते, तर आम्हाला पण तीच त्यांना म्हणजे त्यांना स्ट्रॉंग ठेवणं हे आमचं कार्य आहे, म्हणजे कर्तव्य आहे. प्लीज पटापटा सर्वांनी जॉईन व्हा, बेल आयकनवर क्लिक करा मंडळी, आणि प्लीज डबल टॅप करत जावा, प्लीज डबल टॅप करत जावा.
पटापट कमेंट करा. कोकणची माणसं साधी बोळी आणि कोकणातलं कोण असं काय असून अजून कोण असत तर पटकन कमेंट करून सांगा माका कोण बघता माझ्या चॅनल कोकणची माणसं साधी बोळी नक्की सांगा. निलेश म्हणजे चला ताईसाहेब बाय. काळजी घ्या स्वतःची. आमच्या भाच्यांची आणि विशेष आमचे भाऊजी म्हणजे भारतीय जवानांची. हो नितेश दादा नक्की नक्की. थँक्यू सो मच. नीलमताई म्हणते ताई 3 इयर मध्ये बदली असते ना. हो हो बदली असते भाऊजींची. हो ताई नीलमताई हो असते असते. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. चॅनलला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा पटकन. सुखाचे चांदणे सुखाचे चांदणे मोरपंखी सानीचे सोबतीने चालणे अंतरावर पसरलेले टिपुरसे सुखाचे चांदणे सुखाचे चांदणे सुखाचे चांदणे सुखाचे चांदणे. इलमताई जेवायला घरी येतात का ताई? हो ताई म्हणजे सकाळी जातात दुपारी येतात मग परत संध्याकाळी जातात रात्री येतात. हाय कृष्णा दादा. हॅलो कृष्णा दादा स्वागत आहे. जेवलात का कृष्णा दादा? उस्तावी पाटील थँक्यू उस्तावी. वाव माय फेवरेट सॉन्ग आणि वॉइस छान आहे. थँक्यू सो मच. थँक्यू. कुठून आहेस तू बाळा? नितेश दादा म्हणते प्रीतीताई साहेबांचा विजय असो. बापरे विजय विजय नको करू दादा माझा. भारतीय जवानांचा विजय असो शब्दात सांगतो नितेश. आज भाऊजींची ही लाईव्हला एक दिवस या डोळ्यांना दिसो. हो हो बघू. कारण त्यांना या गोष्टी अलाउड नाही आहेत ना त्यामुळे ते यायला बघत नाही लाईव्हवर. कारण आर्मीवाल्यांना हे काही असं म्हणजे सोशल मीडिया जास्त अलाउड नाही आहे त्यामुळे ते येत नाही. नीलमताई म्हणतायत ताई मला नको ग बोलू. ओके नीलम मी तुला नीलम बोलेन. ओके. नारायण दादा म्हणतात तायडे गावात कधी येताय आता परत? आता येतलो दादा नू. हे काय येतो काय ते मे महिन्यात आंबे खाव फणस खाव. यावर्षी लागले आहेत काय तुमची बाग असं काय नारायण दादा? तुमची बाग बी कसा काय दोडा मार्गा? कृष्ण दादा म्हणतात हा हो तुमचंच तुमचे नाही दादा अजून नाही झालं जेवण. मिस्टर येणार मग जेवणार. अमोल दादा म्हणते ताई एक गाणं म्हणा ना. ते नाही का कोकणची माणसं साधी बोळी? कोकणची माणसं साधी बोळी नवीन आलंय ते. कोकणची माणसं साधी भोळी काळजात त्यांच्या भरली शहाळी. काळजात भरली शहाळी गोमू माहेरला जाते हो नाकवा हिच्या गोवाला कोकण दाखवा. हैया हो हैया हो. नितेश दादा म्हणतात उत्सवी पाटील असं नाव आहे त्यांचं. ओके उत्सवी. ओके सॉरी हा मी नाव थोडंसं चुकीचं वाचलं. उस्तावी वाचलं मी. सॉरी सॉरी हा उत्सवी सॉरी. उत्सवी म्हणते घाटकोपर इसला. ओके घाटकोपरला राहते का तू? खूप छान. मी कोकणातली आहे. ये आमच्या कोकणात फिरायला. श्रेयाताई हाय स्वागत आहे श्रेयाताई. सुनीताताई म्हणतात हाय हाय सुनीताताई स्वागत आहे. नीलमताई म्हणतात ओके नीलम. ओके ताई नीलम बोल. ओके नीलम. मला बोलायलाच येत नाहीये. नीलम ताईच बोलायची सवय झाली आहे ना माझ्या लाईव्हला जेव्हापासून येत आहे तुम्ही. ट्राय करेन नीलम. ओके. कृष्णा दादा म्हणतायत धन्यवाद माझ्या व्हिडिओमध्ये कमेंट केल्याबद्दल. हो दादा तुम्हाला कशामध्ये आवड आहे दादा? तुमचं चॅनल आहे मी तुम्हाला जॉईन सपोर्ट केला आहे पण तुमचं कशावर तुमचं चांगलं हे आहे ते मला सांगा म्हणजे तुम्हाला मी काहीतरी सांगू शकते. उत्सवी म्हणते मी मुलगी आहे. हो उत्सवी
मला मी वाचलं उस्तावी असं वाचलं ना, त्यामुळे थोडंसं सॉरी म्हणते मी तुला. कचरा सेठ, मैंने आपके पैसे नहीं लिए. श्रेयाताई म्हणते दीदी गेम चालू कर. उद्या आपण खेळूया चांगला थोडासा वेगळा इंटरेस्टिंग गेम. ओके श्रेया. आदिराज म्हणतायत कंच्या गावचं म्हणायचं हो तुम्ही ताईसाब. आदिराज दादा मी हाय कोकणातली म्हणताय मला. सिंधुदुर्गातली वय मी. येते का? बरोबर बोलली का? मला तुमच्यासारखी नाही भाषा येत, पण मी कोकणातली आहे. मालवणी भाषा मालवणीमध्ये सांगते. ओ आदिराज दादा मी कोकणातला असे हो, सिंधुदुर्गातला. तुम्ही खैले म्हणाचे? अमोल दादा म्हणते ताई एक गाणं म्हणा ना, कोकणची माणसं साधी बळी. हा म्हटलं ना दादा. कलंदर लाईक डन म्हणतायत. धन्यवाद कलंदर दादा, थँक्यू सो मच. आदिराज दादा म्हणताय म्या कोल्हापूरचा हायजी, भाकर तुकडा खाल्ला का? ओ आदिराज दादा नाही व खाल्ला, आता खायचं आहे की, आज उपवास होता ना व ते आता खायचं म्हटलं. धनी आले की आम्ही जेवणार ना. आदिराज दादा माझ्या चॅनलला जॉईन व्हा की, आणि चॅनलला बेल आयकनवर क्लिक करा की. मी रोज लाईव्ह येते सकाळची 11:30ला. खूप कोल्हापुरातली माणसं असतात, कोकणातली माणसं असतात, सिंधुदुर्गातली असतात, मुंबईतली असतात. लय मस्त मस्त माणसं असतात. लय मजा येते. गेम पण खेळतो आम्ही. चॅनलला जॉईन व्हाल का? प्रकाश दादा म्हणतायत जय भीम. प्रकाश दादा जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. श्रेयाताई म्हणताय काय जेवण केलंस काय गो? श्रेयाताई आज जेवण केलंय म्हणजे दुपारची भाजी आता ह्याची काय ती कुशियाचा कसली भाजी बनवली होती? राजमाची भाजी, चपाते, भात आणि खीर. कृष्ण दादा म्हणता मला गाड्यांत खूप आवड आहे. मला ताई गाड्या लय आवडतात. तुम्हाला कोणती गाडी आवडली? बुलेट. मला फिरवीन माझ्या गाडीवर तुला फिरवीन माझ्या गाडीवर. मग कृष्ण दादा तुम्ही ना एक काम करा, जे गाड्या वगैरे असतात त्यांबद्दल माहिती वगैरे द्या. असे शॉर्ट बनवा, खूप छान होतील. किंवा छान आता तुम्ही जे बनवलात ना ते सारखे टाका बघा. श्रेयाताई म्हणते काय जेवलंस? नाही गो अजून जेवचा असा. अमोलदादा म्हणते ताई खरंच खूप छान आवाज आहे तुझा, आणि तुझा आवाज ऐकून खूप आपलंसं वाटतं. थँक्यू अमोलदादा, थँक्यू सो मच. मी माझ्या लाईव्हमध्ये मध्ये मध्ये असंच काय काय गुणगुणत असते. आज पण सकाळी अशीच लाईव्हमध्ये असंच छान छान म्हणजे जी मला आवडतं ती गाणी म्हणते. बरं वाटतं सगळ्यांना, आणि मलाही आवडतं की तुम्हाला गाणी ऐकवायला. अमोलदादा चॅनलला जॉईन व्हा, आणि उद्याच्याही लाईव्हला या 11:30ला नक्की या. मी वाट बघेन अमोलदादा. श्रेयाताई म्हणतात हाय श्रेयाताई. हॅलो श्रेयाताई तुम्ही जेवलात का? नीलम म्हणते ताई तू खूप मस्त सॉन्ग बोलतेस. धन्यवाद नीलम, धन्यवाद, थँक्यू सो मच. मला लहानपणापासून खूप आवड होती, पण ते शिक्षण काय एवढं भेटलं नाही, म्हणजे नाहीच भेटलं. त्यामुळे म्हटलं आता आपण गुणगुणायचं. आता काय नीलम ताई म्हणते ताई पण एकदम ऍक्टिव्ह असतेस तू लाईव्ह मध्ये. थँक्यू नीलम ताई. मग तेच ना, म्हणजे माझं असं आहे की आता लाईव्ह आपली कोण का बघेल ना, पण आपण म्हणजे हा बाबा मी चांगले चांगले कपडे घालून वगैरे असं काय मला जमत नाही बाबा. आहे ते आहे, आपल्याकडे जे कपडे आहेत जे आहे ते आहे. फक्त फाटके तुटके नाही घालत, आहे ते आहेत, रोजचे असतात तेच मी घालते. फक्त काय आपण आपल्या बोलण्यातून लोकांना आपल्याला म्हणजे आपलेसपणा जाणवायला पाहिजे, तर आपल्या लाईव्हला लोक येतील आणि पाहतील लाईव्ह. जर मी मरगळल्यागत जर तुमच्यासोबत बोलली. हां बोला. हां कुठनं आहात तुम्ही? ठीक आहे चॅनलला जॉईन व्हा असं म्हटलं तर तुम्ही माझ्या चॅनलला जॉईन व्हाल का? आणि मला तुमच्यासारखी माणसं परत आता माझ्या लाईव्हवरून निघून गेला तर मला भेटाल का तुम्ही? चांगली माणसं नाही भेटणार ना यार.
म्हणून माझं एवढंच आहे की मी एक तास का होईना, एक तास जर घेतला ना तरीही मी चांगल्या पद्धतीने व्यवस्थित घेईन. आणि भरपूर एक लोक मला तेच सांगतात की माझं लाईव्ह त्यांना आवडतंय आणि ते पाहून लयच खूप मस्त वाटते. थँक्यू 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 नीलमताई, खरंच खूप थँक्यू. खरंच बरं वाटलं आज तुम्ही मला कॉम्प्लिमेंट दिली. ही दुसरी कॉम्प्लिमेंट आहे नीलमताई, ही दुसरी कॉम्प्लिमेंट आहे. एक सुनीताताई आहेत, त्याही मला सांगत होत्या आज की तुमची लाईव्ह मला खरंच खूप मस्त वाटते, यावंसं वाटतं तुमच्या लाईव्हवर, सोडून जावंसं वाटत नाही. आणि आज तुम्ही आहात जे दुसऱ्यांदा बोललात. कलंदर मध्ये ठाणे टू पनवेल ट्रेनमध्ये आहे, घरी जात आहे पनवेलला. हो का कलंदर दादा, ऑफिस सुटलं तुमचं, सावकाश जावा, ट्रेनचा प्रवास सावकाश करा. हवं तर मोबाईल बंद ठेवा, पण लोंबकळत वगैरे राहू नका कसं कलंदर दादा. नीलमताई म्हणताय ताई पण एकदम ऍक्टिव्ह असतेस तू. ओके ओके, ते वाचलं ना. मुलगी भेटली मला. हो धीरज दादा, प्रयत्न चालू आहेत. हो भेटेल भेटेल, थोडे दिवस थांब. आदिराज दादा म्हणताय वैजी वैजी करूया की ते विंग्लिश विंग्लिश मध्ये काय म्हणतात ते, लाईक सबस्क्राईब. तुमचं मालक आल्यावर उपवास सोडणार का? धन्यावर लय जीव आहे तुमचा. धनी काय करतायत तुमचं? आता मी ठीक आहे, आता मी बोलण्याचा प्रयत्न करते हा आदित्य दादा. वैजी करा की, वाट कोणाची बघताय? आणि ते इंग्लिश मध्ये म्हणतात ना, लाईक सबस्क्राईब शेअर, हे सगळं करायचं हा. आणि माझा मालक आल्यावरच मी उपवास सोडणार आहे, त्यांच्यासाठी धरते. आणि माझे मालक आहेत आर्मी मध्ये आहेत आणि माझा लय जीव आहे त्यांच्यावर लय. कृष्णा दादा म्हणते मला पण बुलेट आवडती, सेम टू सेम. हो का? आदित्य दादा बोलली का मी व्यवस्थित? प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, ज्यांनी ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा. कृष्णा दादा म्हणताय मला पण बुलेट आवडती, सेम टू सेम. इलमताई म्हणतायत अगं ताई काही काही एकदम असे लाईव्ह घेतात की बोलू का नको, बोलू का नकोस. हो का नीलमताई? हा ना. मी आताच म्हणजे मी स्टार्टिंगला लाईव्ह नाही केलेलं. माझे चार म्हणजे माझं ऑक्टोबर पासून मी स्टार्ट केलं आणि तुम्ही स्टार्टिंगला पासूनच आहात माझ्या जर्नीमध्ये नीलमताई तुम्ही. एन पाटील म्हणतायत हाय हाय नमस्कार दादा, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे. प्लीज 20 लाईक करून टाका पटकन. नीलमताई म्हणते हाय धीरज. धीरज दादा म्हणते मी पण लहान आहे. हो रे बाबा. धीरज दादा नाही ओके ओके सॉरी हा. अमोल दादा म्हणते ताई तू बोलली होतीस उपवास आहे, मग राजमा कसं काय खाल्ला? नाही हो दादा, दुपारी मुलांसाठी बनवलेला ना, माझ्यासाठी नाही. मी मूग खाल्लेले, मूग उकडलेले मूग खाल्लेले. नीलमताई म्हणते ताई नको ग बोलू, मी लहान आहे तुझ्यापेक्षा. हो नीलम, नाही बोलत तुला ताई. धीरज म्हणतोय मी पण तेच बोलतो नीलम, मी पण लहान आहे. गहिनाथ दादा बोलतायत हाय. नमस्कार गहिनाथ दादा, स्वागत आहे. कुठून आहात तुम्ही? प्लीज ज्यांनी ज्यांनी लाईक केलं नाही त्यांनी प्लीज लाईक करा. गहिनाथ दादा प्लीज लाईक करा. नीलमताई म्हणतात हाय धीरज. धीरज तुला नीलम हाय करते. कृष्णा दादा म्हणतात ते लातूरची ताई आली का? लातूरची ताई आलेली मगाशी वरती आणि गेली वाटतं लगेच. जेवण वगैरे दादा आले असतील ना, त्यांचे पण मिस्टर आर्मीमध्येच आहेत. अमोल दादा म्हणते ताई उद्यापासून 12वीचे पेपर चालू होत आहे, म्हणून टाइम नाही भेटणार, पण जेव्हाही टाइम भेटेल तेव्हा नक्की लाईव्ह येईल. ओके, तुम्ही 12वीला आहात का? अमोल दादा तुम्ही 12वीला आहात का? धीरज दादा म्हणते हाय नीलम, कुठून कुठून आहेस? गैनाथ दादा म्हणजे मी अकलूजकर आहे. ओके गैनाथ दादा, चॅनलला जॉईन व्हा, आपलं रोज लाईव्ह असतं सकाळी 11:30ला. जर तुम्ही लाईव्हला चॅनलला जॉईन झालात आणि बेल आयकॉनवर केलात ना टॅप, तर तुम्हाला माझ्या लाईव्हच्या नोटिफिकेशन येतील. म्हणजे मी चालू केलं लाईव्ह की तुम्हाला समजेल की लाईव्ह चालू झालंय म्हणून. आदिराज म्हणतायत होय जी लई बेस बोललास की हो, आणि माझं नाव आदित्य नाही आदिराज आहे. सॉरी आदिराज.
माझं नाव आदिराज आहे, आदित्य माझ्या बाबांचं नाव आहे. सॉरी बाजी, सॉरी सॉरी, मला माफ करा की हो. एकदा माझ्याकडनं चुकी झाली की हो, एकदा माफ करता की. आणि प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा की हो, म्हणजे रोज आम्हाला तुमची कोल्हापुरी भाषा बोलायला शिकेल की हो मी. एन पाटील म्हणते ताई आपण कुठून आहात? एन पाटील मी कोकणातली आहे, पण सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, पण माझं लाईव्ह आता जम्मू काश्मीरवरून चालू आहे. तर इकडनं चालू आहे माझं लाईव्ह, पण माझं चॅनलवर कोकणातले कल्चरल आणि महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस असं कॉम्बिनेशन आहे. नक्की चॅनलला भेट द्या आणि रोज लाईव्ह असतं दुपारी 11:30ला. चॅनलला जॉईन झालात तर आणि बेल आयकॉनवर क्लिक केलं तर तुम्हाला माझ्या नोटिफिकेशन पण येतील लाईव्हच्या, की लाईव्ह सुरू झालंय म्हणून. नीलम म्हणते धीरज मी मी मुंबईवरून, तू धीरज पण मुंबईवरच आहे. कृष्णा दादा म्हणतायत उद्या ताई माझा पेपर आहे 12वीचा. हो कृष्णा, तुम्हाला खरंच खूप खूप बेस्ट ऑफ लक. चांगला पेपर लिही आणि चांगल्या माइंडने जा, तर कोणतेही टेन्शन घेऊ नको. कारण जे टेन्शन, जेव्हा आपण टेन्शन घेतो ना पेपरचं किंवा कोणत्याही गोष्ट, तेव्हा सगळं ब्लँक होतं, मग जे येतं ते पण नाहीसं होतं. त्यामुळे तू विचार कर की मी सगळा अभ्यास केलाय, तो मी सगळा उतरणार आहे. आणि कुठलेही क्वेश्चन जरी नाही आले तरी ते सगळे सोडवण्याचा प्रयत्न कर. त्या एखादा क्वेश्चन असेल आणि त्या रिलेटेड जो धडा असेल त्या रिलेटेड सगळं लिहायचं, म्हणजे जे जे तुला आठवते ते लिहून टाक, म्हणजे तुला ते मार्क्स कटणार नाहीत. हे एक लॉजिक आहे की म्हणजे आपण ब्लँक ठेवलं तर 0 मार्क भेटतो, पण काहीतरी ॲटलिस्ट लिहिलं तर आपल्याला तिथं 2 किंवा 3 तरी मार्क मिळणारच. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा, 20 लाईक्स प्लीज, पटकन करा. धीरज म्हणते मी पण मुंबईवरून. नीलम म्हणते धीरज तू काय जॉब करतोस? धीरज सांग. मी लास्ट इयरला आहे, TYBAF, बॅचलर ऑफ फायनान्स. धीरज दादा म्हणतोय तू? नीलम वकील आहे, वकील ॲडव्होकेट आहे. कलंदर म्हणताय काश्मीरचा राजमा आणि आपला राजमा काय फरक आहे का? मी आपला राजमा खाल्लाच नाहीये, त्यामुळे मला माहित नाही. श्रेयाताई म्हणतात दीदी तुला मुले किती? मला 2 मुलं आहेत, एक आहे 3रीला आणि एक आहे LKGला. गईना दादा म्हणतात ओके ताई धन्यवाद. दादा चॅनलला जॉईन व्हा प्लीज. श्रेयाताई म्हणतात हात काय? माझा हात दाखवू काय मी? हात गो. नीलम म्हणते धीरज मी ॲडव्होकेट आहे, म्हणजे आता जॉईनिंग केलं, 4-5 मंथ झालं असतील आणि प्रॅक्टिस पण चालू आहे, एक्झाम पण बाकी आहे. नीलम तुला तुझ्या करिअरसाठी खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून. श्रेयाताई म्हणतायत गो. माझा हात बघ, सपाट वाटता दिसता, पण ह्याच्यात सपाट दिसता. धीरजचं मेसेज वा. कलंदर म्हणताय बेळगावी मराठी झाली की हो ही? बेळगावी मराठी झाली की होई मला नाही माहिती. धीरज म्हणते आर यू ऑन इंस्टाग्राम? नीलम. शिवाजी दादा म्हणतात हॅपी बर्थडे. कोणाचा बर्थडे आहे दादा? माझा तर बर्थडेच नाही आहे. अमोल दादा म्हणते नाही ताई मी SSC बोर्डमध्ये आहे. ओके, SSC बोर्डमध्ये आहात का? म्हणजे 10वीला आहे का? 10वीला आहात की म्हणजे SSC बोर्डमध्ये जॉबला आहात? काय मला कळलं नाही, नीट समजावून सांगा मला. नीलम म्हणते नाही धीरज तू. आदिराज म्हणते धनी फौज मधी हायत वय झक्कास हाय. म्या आलोय बघा रानात इंजन सुरू कराया. वाईस टेकलो बांधाव कांदा भाकरन चटणी हानली नक्काडी अन तुमासनी बघतूया. धन्यवाद जी, धन्यवाद आदिराज, खूप खूप धन्यवाद. लय बरं वाटलं कोल्हापुरी माणसाला भेटून, लय धन्यवाद. कृष्णादादा म्हणते धन्यवाद मला मोटिवेशन केल्याबद्दल. येस कृष्णादादा, खरंच खूप छान. अभ्यास करा, लाईव्हला नाही आलात चालेल मला, पण अभ्यास करा तुम्ही. ओके. धीरज बोलतोय हुशार लोक इंस्टावर नसतात का? काँग्रेस. नीलम म्हणते अरे धीरज असं काही नाही रे. आदिराज म्हणतात इंग्लिशमध्ये कशापायी बोलत्यासा? हो समज माझ्या टकुल्याच्या वर्ण जात या. आम्ही काय तुमच्या वाणी शिकल्या सवरल्या नाय.
आम्ही पण लयच कमी शिकलोय हो, फक्त ग्रॅज्युएशनच पास केलंय, पुढे शिकाकच नाही हो. धीरज म्हणते हो रे, खूप बघितल्या मी. धीरज म्हणते मग मी तुमच्यापेक्षा छोटा आहे यार. मग काय तुला मोठं व्हायचं होतं? नीलम म्हणते नाही रे धीरज, एज किती आहे तुझं? एन पाटील म्हणते ताई तुझे भाऊ तुझ्या बहिणीचे मिस्टर इंडियन नेव्ही मध्ये आहेत. माझे ताई तुझे भाऊ नाही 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 नाही, माझे भावजी नाही आहेत इंडियन नेव्ही मध्ये. धीरज म्हणतात 20 होईल मे मध्ये. ओके, 20 वर्षाचा होईल. सिद्धू तुपे म्हणतायत हाय हाय. सिद्धू दादा नमस्कार, कुठून आहात तुम्ही? प्लीज सर्वांनी लाईक करा यार, लाईक तर वाढत नाही आहेत अजिबात, फक्त 19च लाईक आहेत प्लीज. ओके तुमचे बोललो ताई, माझे भाऊ. ओके ओके ओके, माझ्या बहिणीचे मिस्टर आर्मी इंडियन नेव्ही मध्ये आहेत. हो का? वा वा वा, म्हणजे मुंबईला आहेत की कुठे आहेत इंडियन नेव्ही मध्ये? अमोल दादा म्हणते मी SSC आणि HSC एक्झाम बोर्ड मध्ये आहे कामाला. ओके ओके अमोल दादा. हा, मला वाटलं की तुम्ही SSC बोर्ड म्हणजे 10वीला आहात की काय. अमोल दादा खूप छान खूप छान मस्त. मग तुम्ही आता सध्या बिझी असणार ना, म्हणजे 10वी आणि 12वीचे पेपर होईपर्यंत. माझे बोललो ओके ओके एन पाटील दादा. नीलम बोलते अगं माझं 25 एज आहे धीरज. मग माझं 25 एज आहे धीरज. सिद्धू दादा म्हणतात मी कोल्हापुरातून आहे. ओ सिद्धू दादा तुम्ही कोल्हापूरकर, आम्ही सिंधुदुर्गकर आहोत. स्वागत आहे सिद्धू दादा, खूप खूप स्वागत आहे. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलमध्ये. चॅनलला जॉईन व्हा, आपलं रोज लाईव्ह असतं दुपारी 11:30 वाजता. धीरज दादा म्हणतोय हात दाखवते. नीलम म्हणते जाऊ दे तू नीलमच बोल, जाऊ दे तू नीलमच बोल. एन पाटील म्हणताय कोची, कोचीवरून बोलताय का? कोचीला आहेत का तुमचे भावजी? वा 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 मस्त. धीरज दादा म्हणताय चालेल तुला. मानसी बोलते लाईक डन. हाय मानसी. बघ धीरज तुझी आठवण काढत होतास ना मानसीची, मानसी आली बघ. धीरज म्हणते मानसी बॅग, मानसी बॅग. मानसी बोलते हाय. धीरज दादा म्हणते धीरज फॉक्स बनला लगेचच. अमोल दादा म्हणते हो ताई. मानसी बोलते येस धीरज. सिद्धू दादा म्हणते सिंधुदुर्गकर. येस आम्ही सिंधुदुर्गकर. प्लीज चॅनलला जॉईन व्हा आणि लाईव्हला येत जावा दादा. आता पण एक दादा कोल्हापुरातले होते. नीलमताई म्हणतात आवडेल मला धीरज. मानसी हाय. नीलमताई हाय म्हणतायत. सिद्धू दादा म्हणतात खूप खूप धन्यवाद. थँक्यू सिद्धू दादा. धीरज म्हणतायत हसते धीरज. मानसी बोलते बाय माझी आठवण. बाय माझी आठवण किती काढता गे बाई हो धीरज. आदिराज म्हणते ओके मॅम टेक केअर. आय हॅव टू लिव्ह नाव. फेल्ट व्हेरी रिलॅक्स्ड. Felt very relaxed while working your live, like a stress booster to me. Thanks. Oh my god, खरंच खूप छान कॉम्प्लिमेंट होती दादा. आदिराज दादा खरंच खूप छान कॉम्प्लिमेंट दिलात. मलाही बरं वाटलं. तुमचा स्ट्रेस निघून गेला आणि माझ्या लाईव्हमध्ये अजून काय पाहिजे, अजून काय पाहिजे मला. माझ्या लाईव्हचं प्रत्येक म्हणजे ना एका टप्प्यावर मला ते बोनस मिळत जातं तुमच्या कॉम्प्लिमेंट तर्फे. खूप खूप धन्यवाद आदिराज दादा. मलाही बरं वाटलं तुमच्याशी बोलायला. पुन्हा लाईव्हला नक्की या उद्या सकाळी, जेव्हा तुम्हाला टाइम भेटेल तेव्हा नक्की या. लय मजा आली. रांगडे भाषा. मानसी बोलते हॅलो मॅम, सॉरी हॅलो नीलम. धीरज दादा म्हणते हो मानसी. मानसी बोलते ओके. नारायण दादा म्हणते भाऊजी काय रँकवर असत? नारायण दादा मी ते अजून काय सांगू शकत नाही लाईव्हवर. तर अलाउड नाही ना, माका हजबंड घालतीत फटके. काय काय सांगलं तर नाही सांगक, अलाउड नाही. संजय दादा म्हणतायत होय नाही, हाय नाही होय नाही, दाल भात लोणचं कोण नाही कोणचं. बरोबर ना दादा? डाळ भात लोणचं कोण नाही कोणचं. अमोल दादा म्हणते बाय बाय ताई. बाय बाय अमोल दादा. मानसी बोलते बाय बाय धीरज. मानसी तू चाललीस का? एन पाटील म्हणते ताई मी भारताची दक्षिण काशी म्हणून जगात ओळख असलेल्या विठुरायाच्या पंढरीतून म्हणजे पंढरपूरवरून. वा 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 वा.
खरंच दादा खूप छान. आणि आजही एक दादा आलेले पंढरपूरवरून. ते पण पंढरपूरहून होते आणि आमच्याकडे म्हणतात, की जे पंढरपूरला राहतात किंवा पंढरपूरला जाऊन आले त्यांचे पायांना स्पर्श करायचा असतो आणि आशीर्वाद घ्यायचा असतो. तर मलाही आशीर्वाद द्या, की मी माझ्या जे कष्ट करते ह्याच्यामध्ये YouTubeला ते मला सक्सेसफुल होऊ दे. मानसी बोलते बाय बाय. धीरज म्हणते धीरज 1 धीरज 2 असं बोला समजत नाही कोणाला रिप्लाय आहे. बाय मानसी. धीरज म्हणतोय ऑर्डर आली वाटतं. मानसी बोलते माझ्या लाईव्हला का नाही येत धीरज. सिद्धू म्हणतायत 20 लाईक्स नंबर लाईक केले. थँक्यू सो मच सिद्धू दादा. खूप खूप धन्यवाद. धीरज दादा म्हणतायत धीरज पलत कोल्हा बनला. मानसी बोलते अरे नाही जेवण बनवायला घेते धीरज. विजय मानसी जेवण बनवते धीरज. तुला जेवायला पाहिजे तर शांत राहा. विजय धवणे म्हणतायत काय ते खांजवलंच वाटतं. धीरज दादा विजय दादा म्हणतायत हाय. नमस्कार विजय दादा. धीरज म्हणते तू इन्स्टावर इग्नोर केलं म्हणून मी लाईव्ह इग्नोर केलं. ओ माय गॉड. लाईव्हचा आणि इन्स्टा वेगवेगळं प्रकार आहे. तुम्ही लाईव्हवर जाऊ शकता, बोलू शकता. नारायण दादा म्हणते बरं चाललात बरं चलात. सॉरी नका म्हणू दादा. थोडेसे काय म्हणतात ते आर्मी तुमका माहिती असत असं सांगणं लाईव्हवर चांगलं नाही आणि त्या सांगू पण नाही. रूल ब्रेक करू नये असं म्हणतात. त्यामुळे मी नाही सांगत आहे. नाहीतर काय जसं जर तुम्ही भेटलाच आमका कोकणात तर मी नक्की सांगा तुमका. धीरज दादा हसतायत. मानसी बोलते बरं झालं मी धीरज चांगली गोष्ट आहे इग्नोर केलीस लाईव्ह. मानसी असते. धीरज म्हणते कधी असेल तुझं लाईव्ह टाइम सांग. धीरज म्हणते असं काय होतं लाईव्ह मध्ये. का असं काय होतं लाईव्ह मध्ये. धीरज म्हणतोय सांग टायमिंग. अविनाश माने म्हणतायत हाय. अविनाश दादा नमस्कार, स्वागत आहे कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलमध्ये. कुठून आहात अविनाश दादा. मानसी बोलते मलाच नाही माहीत टाइम. धीरज म्हणतो तर मंडळी चला आता मी पण लाईव्ह संपवणार आहे 2 मिनिटात. अविनाश माने म्हणतायत नमस्कार अविनाश दादा. खूप खूप स्वागत आहे. कुठून आहात ओ अविनाश दादा. प्लीज पटकन कमेंट करा. मी आता 2 मिनिटात संपवते माझं लाईव्ह. मानसी बोलते तू तुझ्या लाईव्हला नाही आलास तरी चालेल बट इन्स्टाला फॉलो नाही करत मी. ओके. तू माझ्या लाईव्हला नाही आलास तरी चालेल बट इन्स्टाला फॉलो नाही करणार मी. नीलम ताई म्हणते मानसी काय करतेस. अविनाश दादा सोलापूरवरून आहात का. वा वा वा. आता वहिनी बोलताय आणि विचारताय. हा माझं लायसन दाखवते बघा. ये मेरा लायसन है, ये मेरा लायसन है. मानसी बोलते जेवण बनवते ग नीलम. धीरज दादा म्हणतोय हा नको करूस. माहिती तू मस्करी करते. धीरज हसतोय. एन पाटील म्हणते ताई मी सब केले लाईक केले. धन्यवाद नीलम दादा. पाटील दादा प्लीज बेल आयकनवर क्लिक करा म्हणजे माझ्या लाईव्हचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील. आणि ज्यांनी लाईव्हला लाईक मला जॉईन केले त्यांनी प्लीज बेल आयकनवर क्लिक करा. तेव्हाच माझ्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील आणि माझं लाईव्ह तुमच्यापर्यंत पोहोचेल. नीलम म्हणते ओके मानसी काय स्पेशल आज म्हणते. नागनाथ दादा कुठून बोलताय वहिनी. मी कोकणातली आहे पण लाईव्ह जम्मू काश्मीरवरून चालू आहे. चला तर थँक्यू सो मच. उद्या आपलं 11:30ला लाईव्ह असणार आहे तर सर्वांनी या. ताई सिंदूर दिसतो वरी तरी विचार करतो लग्न झालं का. बघा ना टिकली आहे सिंदूर आहे म्हणून ते ना मंगळसूत्र पण आता असं काढून ठेवायचं बाहेर बघा. मानसी बोलते मटर बटाटा भाजी टोमॅटो चटणी भात भाकरी डाळ. वा वा वा. मानसी तू मला सांगलंच ना की मला सगळे पदार्थ असे डोळ्यावर दिसतात यार. मानसी सुगरण आहेस तू सुगरण. मला तर एकच भाजी करायचा कंटाळा येतो.
विनोद विनोद बरं ओके. विनोद दादा नमस्कार, स्वागत आहे. एन पाटील म्हणताय जय हिंद, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय जय हिंद. जय हिंद दादा, जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. धीरज दादा म्हणताय, सुगरण मानसी. येस, मानसी आमची सुगरणच आहे. तर मंडळी आता मी लाईव्ह संपवते. उद्या बरोबर 11:30 वाजता माझं लाईव्ह सुरू होणार आहे. प्लीज उद्या 11:30ला सर्वांनी या. मानसी बोलते, ये ताई तू जेवायला, बहिणीकडे यायला रिझन नाही खात कधी पण ये. ओके ओके, नक्की येईन. मुंबईला आली की येणार मी. तर मंडळी बाय बाय, काळजी घ्या, टेक केअर, बाय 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 बाय. मानसी बाय, नीलमताई बाय, धीरज एन पाटील बाय बाय, विनोद दादा बाय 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 बाय, नागनाथ दत्ता बाय बाय, श्रेया बाय बाय बाय. दीदी तू फेसबुकवर आहे का? असंच तर सांग माका. होय, माझ्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझी लिस्ट ह्या दिलेली आहे, इंस्टाग्रामची आणि फेसबुकची लिंक. तिथं जाऊन माका तुम्ही जॉईन होऊ शकतास आणि फॉलो करा माका. वा नीलम म्हणते, धीरज मी जाणार आहे, ताई बोलली मला. तेजस हाय, जय ताई, जय महाराष्ट्र. हाय तेजस, जय महाराष्ट्र. प्लीज लाईक करा. कुठे जाणार? मुंबईला, मानसीकडे. ओके, नीलमताई मानसीकडे जाणार आहेत मुंबईला. बघा नीलमताईंचं किती छान नसीब आहे. जय रेलवाला हाय. प्लीज सर पटकन लाईक करा. मी आता लाईव्ह एंड करते. बंटी मोरे दादा चॅनलला जॉईन व्हा आणि उद्या 11:30 वाजता लाईव्ह असणार आहे, तेव्हा या. वेदांत दादा म्हणतोय हाय. हाय वेदांत, कुठून आहात तुम्ही? मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. पटकन चॅनलला जॉईन व्हा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. उद्या माझं 11:30ला लाईव्ह होणार आहे. आता माझं लाईव्ह संपवते. 27 लाईक डन. धीरज दादा म्हणते 27 लाईक. ताई तुम्हाला आमचा बाय बाय. लक्ष्मण पवार बाय बाय. लक्ष्मण दादा बाय बाय. वेदांत दादा प्लीज चॅनल आय याम समर्थ. ओके समर्थ, जय समर्थ. वेदांत दादा म्हणताय अमरावतीवरून. वा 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 दादा, मी कोकणातली आहे, अमरावतीवरून बोलताय. खूप छान, मला बरं वाटलं लाईव्हला आल्याबद्दल. प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा आणि उद्या सकाळी 11:30ला नक्की या, जेव्हा तुम्हाला टाईम भेटेल. माझं लाईव्ह असतं, 2 तास तरी असतं. नक्की जॉईन व्हा. आता मी लाईव्ह संपवते. काळजी घ्या सर्वांनी. वेदांत दादा आणि दुसरे दादा आलेले बंटी मोरे, त्यांना पण सांगते चॅनलला जॉईन व्हा आणि उद्या सकाळी या. बाय वेदांत, बाय धीरज, बाय मानसी, नीलमताई, प्रीतिया ताई. बाय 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 बाय. गुड नाईट.